बेचैनियों में रातें कटी, ख्वाबों में डूबे हैं दिन, खामोशियां चुप हो गई, बातें अधूरी तेरे बिन। क्यों मेरी बाहों से चली इन राहों में, कैसे भूलूं यादें हंसी जो फिर तुझको कैसे बीती रातें मेरी। देखा हूँ तेरे नैनों में मैंने ये सारा जहां, खोया हूँ तेरी राहों में। तुम्हालाही असाच स्टेटस करायचा असेल तर चला पाहू। माझ्या यूट्यूब चॅनेलवर सर्व मित्रांचे खूप खूप स्वागत आहे। प्रथम काइंडमास्टर ॲप ओपन करा, 1:1 रेशो सिलेक्ट करा। या स्टेटससाठी फोटोची साईज कमी करावी लागते। यासाठी सेटिंगमध्ये जावा, एडिटिंगमध्ये जावा, प्रोजेक्ट डिफॉल्ट ड्युरेशन ही कमी करून घ्या। त्यानंतर आजचा स्टेटस हा रश्मिकाचा आहे, त्यामुळे आपण रश्मिकाचे फोटो निवडत आहे। आजचा हा व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, तरी सर्व मित्रांनी व्हिडिओ कृपया करून स्किप करू नये। स्टेटससाठी लागणारे फोटो टेम्पलेट हे मी माझ्या टेलिग्राम चॅनेलवर सेंड केले आहे। डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक तुम्हाला मिळेलच। मित्रांनो, कधी पण आपण जो स्टेटस करतो तो स्टेटसला जे म्युझिक लावतो आपण ते एकदा तुम्ही ऐकून घ्यावे। त्यानुसार त्या म्युझिकच्या मुवमेंटनुसार आपण ते योग्यरित्या फोटो लावू शकतो। मीही त्या पद्धतीचा वापर करणार आहे। फोटो निवडून झाले असेल तर फोटोची साईज व्यवस्थितरित्या या रीतीने करून घ्यावी। पाहू शकता मी फोटोची साईज व्यवस्थितरित्या करून ठेवलेली आहे। त्यानंतर शेअरला टच करा आणि हा व्हिडिओ 720 पिक्सेलमध्ये एक्सपोर्ट करा। व्हिडिओ एक्सपोर्ट झालेला असणार परत 1:1 रेशो सिलेक्ट करा। मीडियामध्ये जावा, तुम्ही परत मी फोटोची निवड करत आहे। आपण कोणताही स्टेटस करतो ना, त्या स्टेटसला जे आपण गाणे पूर्णपणे ऐकून घ्यावे, त्यानुसार आपण तो फोटो लावू शकतो। मीही ते गाणे पूर्ण ऐकल्यामुळे मी आता ते फोटो लावत आहे। मी 3 प्रकारचे फोटो निवडलेले आहेत यासाठी। परत नंतर मी मीडियामध्ये जाऊन जो एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ आहे तो दोन वेळा मी टच केलेला आहे, म्हणजे 2 वेळा सिलेक्ट केलेला आहे। त्यानंतर मी परत पुन्हा फोटोची निवड करत आहे। त्याची साईज कमी करून घेत आहे बघा या पद्धतीने। त्याची स्क्रीन ही मी ॲडजस्ट केलेली आहे व्यवस्थित। पुन्हा मीडियामध्ये जाऊन जे परत एक्सपोर्ट केलेला जो व्हिडिओ आहे तो 3 वेळा टच करून घ्यावा।
त्यानंतर त्याची स्पीड एकदम जास्त करून घ्यावी. जो पहिला व्हिडिओ आहे त्याची जरा जास्त आणि जे शेवटचे 2 आहेत त्यांची पूर्णपणे जास्त करून घ्यावी. 6x म्हणून करून घ्यावी. त्यानंतर मी पुन्हा एकदा मीडियामध्ये जाऊन एक शेवटचा फोटो निवडत आहे. स्टेटस एंडिंग हा चांगला असावा यासाठी मी हा फोटो निवडत आहे. तोही व्यवस्थित मी लावलेला आहे. या पद्धतीने तुम्ही लावू शकता. त्यानंतर शेअर चिन्हाला टच करून तुम्ही हा व्हिडिओ 720 पिक्सेलमध्ये एक्सपोर्ट करा. एक्सपोर्ट झाल्यानंतर परत काइनमास्टर ॲप ओपन करून 1:1 रेशो सिलेक्ट करा. मीडियाला जाऊन जो एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ आहे तो व्हिडिओला टच करा. त्यानंतर लेयर्समध्ये जाऊन इफेक्टमध्ये जाऊन ब्लर इफेक्ट प्रथम क्रमांकाचा आहे त्याची निवड करा. तो ब्लर इफेक्ट 30 सेकंदापर्यंत वाढवून घ्या या पद्धतीने. त्यानंतर परत पुन्हा लेयर्समध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन पुन्हा एकदा जो आपण एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ आहे त्याची निवड करावी आणि तो व्हिडिओ जरासा आडव्या रीतीने करून घ्यावा. त्यानंतर पुन्हा लेयर्समध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन मी या स्टेटससाठी टेम्पलेट निवडलेली आहे. ती टेम्पलेट मी टेलिग्राम चॅनलवरही सेंड केली आहे. तिथून तुम्ही ते डाउनलोड करून घ्या. ही टेम्पलेट आडव्या साईडने लावून घ्या व्यवस्थित. त्यानंतर मी यासाठी डायलॉग निवडलेला आहे. तो आपण स्वतःच टाईप करावा. लेयर्समध्ये जाऊन टेक्स्टमध्ये जाऊन क्रश म्हणून आपल्याला टाईप करायचे आहे. प्रथम सी ओके करून सी या चिन्हाला 30 सेकंदापर्यंत लांब करून घ्यावे. टेक्स्टला त्याला लाल कलर द्यावा. सीला त्याचा फाउंड ही बदलावा. तुमच्याकडे हा फाउंड आधीपासून डाउनलोड असेल तो स्क्रीनवर व्यवस्थितरित्या लावावा या पद्धतीने. व्यवस्थित लावून झाल्यानंतर पुन्हा लेयर्समध्ये जाऊन टेक्स्टमध्ये जाऊन क्रश आपलं निम्म राहिलेलं आहे ते टाईप करून घ्यावे. RUSH टाईप करून क्रशचा फाउंड बदलून घ्यावा या पद्धतीने. तोही व्यवस्थितरित्या लावावा. अशा पद्धतीने तुम्ही खूप स्टेटस करू शकता मित्रांनो. स्क्रीनवर व्यवस्थितरित्या हा डायलॉग लावावा. लावून झाल्यानंतर जे आपण टेम्पलेट निवडलेली आहे ती टेम्पलेट जी आपण टेम्पलेट निवडलेली आहे ती टेम्पलेट
बिल्डिंग ऑप्शनला टच करून स्क्रीन करून घ्यावी या पद्धतीने. बघा स्टेटस किती छान प्रकारे झाला आहे. त्यानंतर स्टिकरमध्ये जाऊन तुम्हाला असे स्टिकर खूपशे काइनमास्टर ॲपवर डाउनलोड करून मिळेलच. मी या पद्धतीने लावत आहे, तुम्ही कोणत्याही पद्धतीने लावू शकता ते. स्टिकर लावून झाला असेल तर तुमचा जो काही लोगो असेल तो तुम्ही लावू शकता. मी एडिट बाय मंगेश म्हणून लोगो तिथे स्टेटसवर लावत आहे टेक्स्ट करून. पाहू शकता स्टेटस किती छान प्रकारे झाला आहे तो. बेचैनियों में रातें कटी, ख्वाबों में डूबे दिन, खामोशियां चुप हो गई, बातें अधूरी तेरे बिन. क्यों मेरी बाहों से चली इन राहों में, कैसे भूलूं यादें हंसी जो फिर तुझको कैसे बीती रातें मेरी. देखा हूँ तेरे नैनों में मैंने ये सारा जहां, खोया हूँ तेरी राहों में, ढूंढूं ये दिल मैं कहां. यानंतर हा स्टेटस तुमच्या आवडत्या 720 पिक्सेलमध्ये एक्सपोर्ट करून घ्या. तुम्हाला माझी एडिटिंग आवडत असेल तर चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.